Everybody knows that I'm breaking down. Everybody knows I ain't faking now. Everybody knows my heart's vacant now. किती मोठा पाठिंबा असू द्या, पण यशस्वी तोच होतो ज्याच्या रक्तात जिंकण्याची हिंमत आणि लढण्याची ताकद असते. मी मागे हटणार नाही. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय भीम. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं तुमच्याच लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल आरजी क्रिएशन्सला. तर मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल की किती खास झाला आहे. आणि अशा प्रकारचा व्हिडिओ जर तुम्हाला पण बनवायचा असेल तर मग व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. याच्यामुळे होणार काय, तर तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये मी इथं जे काही स्टेप्स सांगितले ते तुम्हाला इथे चांगल्या प्रकारे समजतील आणि नंतर मग तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ बनवताना कसलीही अडचण येणार नाही. आणि जर तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ जराही आवडत असेल तर मग आपल्या व्हिडिओला लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके, तर चला मित्रांनो, आता जराही वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या या व्हिडिओ एडिटिंग ट्युटोरियल व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, व्हिडिओ बनवण्यासाठी सिंपली अलाइट मोशन ॲपला ओपन करून दिलाय. अलाइट मोशन ॲप्लिकेशन ओपन करून दिल्यानंतर आपल्या आजच्या व्हिडिओमधील जो काय बीट मार्क, शेक इफेक्ट जे काय प्रीसेट असणार आहे या सर्व प्रीसेटची इनपुट लिंक तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईट www.rgcreationyt.com वर भेटून जाणार आहे. आपल्या वेबसाईटला व्हिजिट करण्यासाठी तुम्ही गुगलवर सर्च करू शकता किंवा त्याची जी काही लिंक आहे ती तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाणार आहे. आता सर्वात अगोदर तुम्हाला आपल्या आजच्या व्हिडिओमधील बीटमार्क प्रोजेक्टला ओपन करून द्यायचा आहे. ओके, तर बघू शकता मित्रांनो, या टाईपमध्ये आपला बीटमार्क प्रोजेक्ट असणार आहे. इथे तुम्हाला सिंपली सर्व स्टार्टिंगला येऊन प्लसवर टॅप करून इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन तर अशा प्रकारचा एक ग्लोईंग लिरिकल डायलॉग PNG वाला व्हिडिओ तुम्हाला इम्पोर्ट करायचा आहे. हा व्हिडिओ इम्पोर्ट करून दिल्यानंतर इथला जे साऊंड आहे ते तुम्हाला इथं 0 करायचं आहे आणि मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये येऊन थर्ड वाल्या ऑप्शनमध्ये येऊन लेफ्टला स्क्रॉल करायचा आहे, बॅक यायचा आहे. सिंपली राईट साईडला स्क्रॉल करून जे काही 10 सेकंडच्या पुढचा पार्ट आहे तो तुम्हाला ट्रिम टू राईट करून द्यायचा आहे. एवढं केल्यानंतर प्लसवर टॅप करून इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन तर ज्या कुठल्या फोटोवर तुम्हाला हा वाला व्हिडिओ बनवायचा असेल तो फोटो तुम्हाला इथे ॲड करून द्यायचा. तर सिंपली मी हा फोटो इथे ॲड करून देतो. फोटो ॲड केल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये येऊन थर्ड वाल्या ऑप्शनमध्ये येऊन हा फोटो तुम्हाला काय अशा प्रकारे फिट टू स्क्रीन सेट करायचा आहे आणि बॅक येऊन सिंपली शेवटला येऊन या फोटोला लांबवून द्यायचा आहे. एवढं केल्यानंतर सिंपली इथं बघू शकता, सिंपली एरोवाल्या आयकॉनवर टॅप करून या पुढच्या बीटवर यायचा आहे आणि मधोमध जे काय स्प्लिट नावाचा ऑप्शन आहे त्याच्यावर टॅप करून हा फोटो तुम्हाला 2 पार्टमध्ये कट करायचा आहे. काय अशा प्रकारे. ओके, पुन्हा एक वेळा तुम्हाला लेफ्ट साईडच्या एरोवर टॅप करायचा आणि सिंपली लेफ्ट साईडच्या बीटवर येऊन फोटोला अशा प्रकारे तुम्हाला 2 भागामध्ये कट करायचा आहे. तर बघू शकता का अशा प्रकारे वेगवेगळ्या पार्टमध्ये मी हा फोटो इथं कट करून दिला आहे. एवढं केल्यानंतर सिंपली तुम्हाला इथं 10.7 सेकंदवर येऊन प्लसवर टॅप करून इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन तर इथून तुम्हाला एक ब्लॅकिश शॅडो PNG इम्पोर्ट करून द्यायचा आहे. तर मित्रांनो, हा PNG ॲड केल्यानंतर या PNGला तुम्हाला शेवटपर्यंत लांबवून द्यायचा आहे. मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये येऊन थर्ड वाल्या ऑप्शनमध्ये येऊन लेफ्टला स्क्रॉल करून याला काय अशा प्रकारे एकदम खाली तुम्हाला सेट करायचं आहे. एवढं केल्यानंतर इथून बॅक यायचं आहे. बॅक केल्यानंतर तुम्हाला काय करायचं तर बघू शकता इथं 13.9 सेकंदवर यायचा. सिंपली प्लसवर टॅप करून इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन तर इथून तुम्हाला एक फ्लॅश ओव्हरले इफेक्ट इम्पोर्ट करून द्यायचा आहे. ओके, तर मित्रांनो, या टाईपमध्ये तो फ्लॅश इफेक्ट ओव्हरले असणार आहे. मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये यायचा आहे. थर्ड वाल्या ऑप्शनमध्ये येऊन लेफ्टला स्क्रॉल करून बॅक यायचा आहे. ब्लेंडिंग अँड ओपॅसिटीमध्ये येऊन तुम्हाला वरती स्क्रॉल करून कॉन्ट्रास्टवाल्या ऑप्शनमध्ये येऊन सिंपली ओव्हरले नावाचा ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. आता बॅक यायचा आहे आणि पुढच्या बीटवर येऊन जो काय पुढचा पार्ट आहे तो इम्प्रूव्ह करून द्यायचा आहे. एवढं केल्यानंतर या कॉपीवाल्या ऑप्शनवर टॅप करून ही लेअर तुम्हाला कॉपी करायची आहे. लेअर कॉपी केल्यानंतर सिंपली बघू शकता 19.14 सेकंदवर येऊन पुन्हा एक वेळा त्याच ऑप्शनवर तुम्हाला टॅप करायचं आणि ही लेअर इथं पेस्ट करून द्यायची आहे. एवढं केल्यानंतर मित्रांनो, सिंपली बघू शकता इथं 22 सेकंदवर येऊन पुढचा पार्ट ट्रिम करून द्यायचा आहे. एवढं झाल्यानंतर सिंपली जो काय ब्लॅक शॅडो PNG आहे त्याला असं वरती आणायचं आहे. वरती आणल्यानंतर सिंपली इथं 10 सेकंदवर येऊन प्लसवर टॅप करून इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन तर इथून तुम्हाला अशा प्रकारचा इमोजी PNG इम्पोर्ट करायचा आहे. हा PNG ॲड केल्यानंतर याला शेवटला लांबवून द्यायचा आहे. मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये येऊन थर्ड वाल्या ऑप्शनमध्ये येऊन लेफ्टला स्क्रॉल करून थोडं मोठं करायचं आहे आणि फर्स्ट वाल्या ऑप्शनमध्ये येऊन हा PNG तुम्हाला खाली सेट करायचा आहे. एवढं केल्यानंतर मित्रांनो, आता इथे जेवढे काही फोटोज आणि PNG आहेत त्याच्यात आपल्याला इफेक्ट द्यायचा आहे. इफेक्ट देण्यासाठी सिंपली बॅक यायचं आणि आपल्या व्हिडिओमधील शेक इफेक्ट प्रोजेक्टला आपल्याला इथे ओपन करून द्यायचा आहे. हा प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर पहिल्या फोटोवर टॅप करून इथले इफेक्ट कॉपी करायचे आहेत. बॅक यायचं आहे आणि पुन्हा एक वेळा बीटमार्क प्रोजेक्टला ओपन करायचा आहे. ओपन केल्यानंतर इथं जो काही पहिला फोटो आहे त्याच्यात हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे आणि त्याच्या पुढचा जो काही फोटो आहे तो तुम्हाला सोडायचा आहे आणि तिसऱ्या नंबरच्या फोटोमध्ये हा इफेक्ट अप्लाय करून द्यायचा आहे.
एवढं झाल्यानंतर पुन्हा एक वेळा बॅक यायचं आणि आपल्या शेकिंग इफेक्ट प्रोजेक्टला ओपन करायचा आहे आणि सिम्पली शेवटच्या फोटोवर टॅप करून इथले इफेक्ट कॉपी करायचे आहेत, बॅक यायचा आहे आणि पुन्हा एक वेळा आपल्या बीटमॅप प्रोजेक्टला ओपन करून सिम्पली आता आपण इथे जेवढे काही फोटो सोडले होते तर या मधल्या फोटोमध्ये तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे आणि शेवटच्या फोटोमध्ये देखील तुम्हाला हाच इफेक्ट अप्लाय करून द्यायचा आहे। एवढं झाल्यानंतर पुन्हा बॅक यायचं आहे आणि शेकिंग इफेक्ट प्रोजेक्टला ओपन करायचं आहे आणि इथं जो काही इमोजी PNG असणार आहे त्याच्यातले इफेक्ट कॉपी करायचे आहेत, बॅक यायचं आहे आणि पुन्हा एक वेळा ॲटिट्यूड बीटबार प्रोजेक्टला ओपन करायचा आहे आणि इथं जो काही इमोजी PNG होता त्याच्यात तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करून द्यायचा आहे। एवढं झाल्यानंतर आता सिम्पली बघू शकता तुम्हाला 10.7 सेकंद करायचं आहे, प्लसवर टॅप करून इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन तर इथून तुम्हाला एक ओव्हरले टेम्पलेट इम्पोर्ट करून द्यायचं आहे। तर अशा प्रकारचं ते टेम्पलेट असणार आहे। मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये येऊन थर्ड वेल ऑप्शनमध्ये येऊन लेफ्टला स्क्रॉल करून बॅक यायचं आणि सिम्पली शेवटच्या बीटवर येऊन पुढचा पार्ट ट्रिम टू राईट करून ब्लेंडिंग अँड ओपॅसिटीमध्ये यायचं आहे, लाईटनमध्ये येऊन स्क्रीन वाला ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे। एवढं केल्यानंतर बघू शकता मित्रांनो काय अशा प्रकारे आपला जो व्हिडिओ आहे तर तो वाला व्हिडिओ देखील इथे रेडी झालेला आहे। तर आता वरती दिलेल्या शेअरच्या आयकॉनवर टॅप करायचा आहे आणि आपला जो व्हिडिओ असणार आहे तो व्हिडिओ तुम्हाला एक्सपोर्ट करून द्यायचा आहे। मित्रांनो हाच होता आपलाचा व्हिडिओ। हा वाला व्हिडिओ तुम्हाला जराही आवडला असेल तर मग एक लाईक नक्की करा। तर भेटूया आपल्या आणखी एका नवीन आणि दमदार व्हिडिओ सोबत। तोपर्यंत जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र। शेवट ह्याच्यात सुद्धा किंग माणूस लागतो, तुम्हाला आखल्या आहेत कमी।